सांग मैंने आज हूँ बौल अमावस्या आज तो आंब गछ पूजा हे संध्या बेलू मुझे गछ धोईदेवी आमर ये आंब गछ पूजा हे गछ धोवा मोर सरीगला झोटी चाउल भिजे देती बाटी देती झोटी पकईबी गछरे झोटी पकई देती गछरे चंदन सिंदूर देदेवी गछरे चंदन सिंदूर दे देती गछरे मुझे पूरा आंब गछ सजे देती आंब गछ भोग हो सारी गईठा देखते ए भोग दिहब आमर ये पूरा गछ भोग दिहब तो बो आम पूरा गछ पूजा कर दउची कुछ देख बो बो गछरे भी बाजिलानी